मी या ठिकाणी माझे बालमित्र अमन आणि या ठिकाणी गौरव यांच्याबरोबर आज या पाठाची सुरुवात करत आहे. नमस्कार बालमित्रांनो. नमस्कार सर. कसे आहात? आनंदात. वा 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 वा, छान. कारण आपण स्वतंत्र भारत देशामध्ये राहतो, आपण आनंदीच राहिलं पाहिजे. बरोबर आहे का नाही? बरोबर. परंतु बालमित्रांनो, आपल्या भारत देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळालं. त्याच्या अगोदर आपल्या देशावर सुमारे 150 वर्षे इंग्रजांचं राज्य होतं आणि इंग्रजांच्या जुलमी राजवटीखाली आपला भारत देश त्या ठिकाणी पिचून गेलेला होता. मग मला सांगा बरं, तुम्हाला जर कुणी दिवसभर असं एखाद्या ठिकाणी बंद करून ठेवलं, बांधून ठेवलं, तर तुम्हाला आवडेल का? नाही ना. मग तसंच आपल्या भारत देशाला बांधून ठेवलेलं होतं, म्हणजेच आपल्या देशाचा कारभार आपल्याला करू देत नव्हते, ते इंग्रज करत होते. मग अशा पारतंत्र्यातून भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी जी चळवळ झाली, त्या चळवळीला भारतीय स्वातंत्र्याची चळवळ असे म्हणतात. मग तुम्हाला जर कोणी कोंडून ठेवलं, तुम्हाला काहीच करू दिलं नाही स्वतःच्या मताने, तर तुम्ही काय करतात बरं? तुम्हाला समजा घरी तुमच्या आईवडिलांनी तुमच्या इच्छेप्रमाणे एखादी वस्तू बाजारातून आणली नाही, तर तुम्ही काय करता? रडता. आणि तुम्हाला एखादी गोष्ट हवी असल्यास तुम्ही काय करता? आई वडिलांकडे मागणी करता. हट्ट धरता का नाही? हा. मग तसंच इंग्रज सरकार आपल्या भारतीयांना स्वातंत्र्य देत नव्हतं बघा. आणि मग त्या इंग्रजांकडून स्वातंत्र्य मिळवण्यासाठी भारतीयांकडे शस्त्रास्त्रे नव्हती, दारुगोळा नव्हता, फार मोठं सैन्य नव्हतं. त्या मानाने इंग्रजांकडे फार मोठ्या प्रमाणात सैन्य होतं, दारुगोळा होता, आणि त्यामुळे भारतीय इंग्रजांबरोबर समोरासमोर लढू शकले नाही. मग अशाच काळामध्ये महात्मा गांधीजी नावाची एक थोर व्यक्ती भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या चळवळीत उतरली आणि त्यांनी काय केलं बघा, हातात शस्त्र न घेता, कोणत्याही प्रकारची हिंसा न करता भारत मातेला स्वातंत्र्य मिळवण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांच्या त्या चळवळीलाच असहकार चळवळ असे म्हणतात. कोणती चळवळ? असहकार चळवळ. तर बालमित्रांनो, आज आपण या पाठामध्ये असहकार चळवळ हा पाठ अभ्यासणार आहोत. धन्यवाद. तर बालमित्रांनो, पुढे पाहूया आपण. ISM 1920 ते 1947 हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा कालखंड गांधी युग म्हणून ओळखला जातो. मग गांधी युग म्हणजे काय? तर या काळामध्ये भारतीय स्वातंत्र्य चळवळीचं नेतृत्व महात्मा गांधीजी यांनी केलं. म्हणून या कालखंडाला 1920 ते 1947 या कालखंडाला भारताच्या इतिहासामध्ये गांधी युग म्हणून ओळखलं जातं. 1920 मध्ये लोकमान्य टिळकांचं निधन झालं आणि टिळकांच्या निधनानंतर त्या ठिकाणी राष्ट्रीय चळवळीच्या नेतृत्वामध्ये जी पोकळी निर्माण झाली होती, ती जागा त्या ठिकाणी महात्मा गांधीजी यांनी भरून काढली. म्हणजेच 1920 पर्यंत चळवळीचं नेतृत्व लोकमान्य टिळक करत होते आणि त्यांच्या जाण्याने त्या ठिकाणी ते नेतृत्व महात्मा गांधीजी यांच्याकडे आले. महात्मा गांधीजींनी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सत्य, अहिंसा आणि सत्याग्रह या त्रिसूत्रीचा त्या ठिकाणी आधार घेतला. आणि सत्य, अहिंसा, सत्याग्रह या सूत्राच्या आधारे भारतीय स्वातंत्र्य लढ्याला महात्मा गांधीजी यांनी एक नवी दिशा दिली. आणि ही नवी दिशा देऊन स्वातंत्र्याचा लढा, स्वातंत्र्याची चळवळ ही फार मोठ्या प्रमाणात व्यापक बनवली. सर्वसामान्य जनतेपर्यंत त्यांनी ही चळवळ
भारत भूमीवर सर्वत्र पसरवली आणि त्याचाच परिणाम म्हणून भारताच्या स्वातंत्र्य लढ्याला एक नव्या पर्वाला सुरुवात झाली आणि लवकरच पुढे मग भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं. पुढे आपण उर्वरित भागाचा अभ्यास पुढील भागात करूया. धन्यवाद.